नमस्कार मित्रांनो, स्वागत है तुमचं आपल्या YouTube चॅनलवर लोंढे सर OSC। या चॅनलवर तुम्हाला ग्रामर रिलेटेड सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळतील। मागचे जे व्हिडिओ होते त्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, खूप पाहिलं, शेअर पण खूप केलं, खूप खूप थँक्स त्यासाठी। ते दोन व्हिडिओ होते ते म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्यू टेन्स। आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स। यस, प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ। याच्यामध्ये क्रिया पूर्ण झालेली असते, काय आहे, मराठीमध्ये कसा याचा वापर करायचा, तुम्ही रोज बोलताना प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा यूज करता का, हे आपल्याला बघायचं आहे। आज तुम्हाला कळणार की चालता चालता, बोलताना, फिरताना, ऑफिसमध्ये काम करताना, शाळेमध्ये जाताना, अनेक ठिकाणी तुम्ही प्रत्येक टेन्सचा वापर करता, मग प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर करता का, कसं कळणार, तर चला बघूया। बघा, प्रेझेंट परफेक्ट टेन्स, ठीक आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे, कसं वाक्य बनणार, तर बघा मी एक वाक्य बोलतो की माझा अभ्यास झाला आहे, माझा अभ्यास झाला आहे, किंवा मी अभ्यास केला आहे, मी अभ्यास केला आहे। मी ह्या प्रकारच्या दोन्ही वाक्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय की वाक्याच्या शेवटी बघायचा, शेवटी, पुढे नाही, शेवटी बघा, तर शेवटी काय आहे, झाला आहे, केला आहे। किंवा तुम्ही असं बोलता ना की मी काम केलं आहे, मी पाणी प्यायलो आहे, मी फिरायला गेलो आहे, मी फलटणला गेलो आहे, मी मुंबईला गेलो आहे, बाबांचं पेपर वाचून झालं आहे। या सगळ्या वाक्यामध्ये तुम्हाला काय दिसतं, तर ला आहे, ला आहे, किंवा ल आहे, किंवा के ली आहे। मग ल ची श्रेणी घ्यायची, म्हणजे कसं, ला आहे, अभ्यास केला आहे, काम झालं आहे, काम झालं आहे, तिने काम केलं आहे, तिने वाचन केलं आहे, तिने सर्व पुस्तके वाचलेली आहे, मग ली आहे आलं, बघा ली आहे। मग हे सगळं काय आहे, तर तुमच्या बोलताना शेवटी ला आहे, ली आहे, ल आहे, किंवा ले आहे, मग हे सगळे ल ची श्रेणी आहे, ल ची श्रेणी। हे तुम्हाला समजायला मी सांगतोय, ल ची श्रेणी, ल ची बाराखडी नव्हे, ल ला ली ली लू लू ले लई तसं नाही, ल ची श्रेणी म्हणायचं याला। मग ल आहे, ली आहे आणि ले आहे, असं शेवटी येतं। समजायचं कुठला काळ आहे, प्रेझेंट परफेक्ट टेन्स। आता असं आठवा, आता तुम्ही सांगा की एवढे दिवस तुम्ही लोक बोलताना वापरत होता का हा काळ, हो तुम्ही बोलताना वापरत तर होता, पण तुम्हाला कोणी सांगितलं नसेल किंवा तुम्ही तेवढं ऑब्झर्व केलं नसेल की या प्रकारे सुद्धा प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर मी आत्तापर्यंत केलेला होता। आज तो तुम्हाला कळलं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर कळलेला आहे। तर इथं बघा, अशा प्रकारे तुम्ही प्रेझेंट परफेक्ट टेन्स करू शकता। आता इंग्लिशमध्ये कसं, तर इंग्लिशमध्ये करण्यासाठी फॉर्म्युला माहीत पाहिजे। बघा, विदाउट फॉर्म्युला नथिंग इज इम्पॉसिबल, नथिंग इज इम्पॉसिबल, यू शूड हॅव टू लर्न एव्हरीथिंग बिफोर मेकिंग सेंटेन्स, यू हॅव टू लर्न द फॉर्म्युला। ओके, मग फॉर्म्युला काय याच्यामध्ये, तर याच्यामध्ये सिम्पल फॉर्म्युला, एस प्लस हॅव ऑर हॅज प्लस V3 प्लस O, ओके, तर तुम्हाला हा फॉर्म्युला बनवायचा आहे। कोणता फॉर्म्युला, एस प्लस हॅव हॅज प्लस V3 प्लस O। आता कोणापुढे हॅव, कोणापुढे हॅज, तर सब्जेक्ट बघा, आय, ही, शी, इट, दे, वी आणि यू, हे आहे आपले सगळे सब्जेक्ट। आणि या सब्जेक्टमध्ये काय करायचं तुम्हाला, तर कोणापुढे हॅव, कोणापुढे हॅज हे बघायचे। तर बघा कसं, तर बघा, आयच्या पुढे हॅव येणार आणि दे वी यूच्या पुढे हॅव येणार, बाकी यांच्या पुढे हॅज येणार, मग कोणापुढे, ही, शी, इटच्या पुढे, मग कसं बनणार, आय हॅव, ही हॅज, शी हॅज, इट हॅज, दे हॅव, वी हॅव, यू हॅव, अशा प्रकारे बनणार। आणि V3 म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप, ठीक आहे। हे वाक्य बघा, मी अभ्यास केला आहे, याला इंग्लिशमध्ये करायचं आहे आणि खूप सुंदर मेथड मी तुम्हाला सांगितलेली आहे। तर काय, तीन गोष्टी, काळ, सूत्र आणि मंत्र। तू बोल ना सरे, काय चाललंय हे बघा, काळ, सूत्र आणि मंत्र। काळ कुठला, कसा ओळखायचा,
तर जे वाक्य तुम्ही मराठीमध्ये बोलणार त्याच्यावरनं ओळखायचं काळ कुठला आहे. आत्तापर्यंत आपण बघितलेले दोन काळ, सिंपल प्रेझेंट टेन्स बघितलेला आहे, प्रेझेंट कंटिन्यू टेन्स बघितलेला आहे आणि प्रेझेंट परफेक्ट आत्ता बघतोय. मग कसं ओळखणार ते हे बघा. मी अभ्यास केला आहे, मला आहे वरनं तुम्हाला काळ कळला. कुठला? प्रेझेंट परफेक्ट टेन्स. समजलं? सूत्र काय आहे? तर सूत्र हे तुमचं आहे एस प्लस हॅव हॅज प्लस वी थ्री प्लस ओ. झालं. आता मंत्र काय आहे? तर मंत्र तो नाही हा तात्या विंचूच्या पिक्चरमधला, तो नाही, तो नाही ओम भगभुगे भगनी भागोदरी ओम बट स्वाहा, तो नाही मंत्र. तर मंत्र काय आहे? तर आपला मंत्र आहे की पहिला सब्जेक्ट लिहायचा, मग जायचं वाक्याच्या शेवटी आणि शेवटून मागे पुढे यायचं. तो वेगळा आहे पण खूप वर्कबल आहे, खूप छान आहे वर्किंग करणं. परत सांगतो, पहिला सब्जेक्ट लिहायचा, मग शेवटी जायचं आणि शेवटून मागून पुढे यायचं. याला म्हणतात काय? हा मस्त एक फॉर्म्युला आहे. मग आता तुम्ही मला कसं यूज करायचं तर बघा. मग पहिला सब्जेक्ट, सब्जेक्ट लिहायचं. सब्जेक्ट काय आहे? मी. मीचं काय होणार? आय. बरोबर. आता शेवटी गेला ला आहे, मग फक्त ला आहे का बघायचं, काळ ओळखायचा. ला आहे, मग आता मला हॅव वापरायचं, कारण की फॉर्म्युलामध्ये आयच्या पुढे हॅव आहे ना, हॅव, आय हॅव. त्याच्यानंतर मला मागून पुढे पुढे यायचं आहे. बरोबर. असं मग मी काय करणार? केलं आहे. करण्याला काय म्हणतात? करण्याला डू. काय म्हणतात? डू. मग डू डीड डन. काय बोला पुन्हा एकदा? डू डीड डन, डू डीड डन. मग तुम्हाला हा व्ही वन व्ही टू व्ही थ्री, व्ही वन व्ही टू व्ही थ्री क्रियापदाचं तिसरं रूप. मग इथं काय आहे ना तुम्हाला? व्ही थ्री. व्ही थ्री काय? डन. आय हॅव डन. ओके, मागून या. अभ्यास, अभ्यासला काय म्हणणार? स्टडी. या मंत्राचा वापर करून तुम्ही कुठलंही वाक्य बनवू शकता जगातलं. मराठीमधलं असं इंग्लिशमध्ये करू शकता, हिंदीमध्ये असेल इंग्लिशमध्ये करू शकता, कन्नडमध्ये असेल तेलुगूमध्ये उर्दूमध्ये कुठलंही वाक्य असू द्या. जी तुमची भाषा आहे, जी तुमची वर्णानुक्रमची भाषा आहे, त्या भाषेमध्ये या मंत्राचा वापर करून तुम्ही इंग्लिशमध्ये वाक्य बनवू शकता. अजून वाक्य घ्यायचं? चला घेऊया पटकन. ठीक आहे, तर दुसरं वाक्य काय बघा आपण घेऊया. तुम्हाला लिहायचं असेल स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून घ्या, किंवा तुम्हाला फायदा होईल. पुढचं वाक्य बघा. तो पुढचं वाक्य मी घेतो बघा. इथं बघा, रमेश गावाला गेला आहे. रमेश गावाला गेला आहे. ठीक आहे. आता समजा रमेश नावाचा एक विद्यार्थी आहे आणि तो गावाला गेला आहे, किंवा कोणीही एखादी व्यक्ती आहे तो गावाला गेला आहे, किंवा रमेश गावाला गेलेले आहे. ठीक आहे. असं मग आता रमेश गावाला गेला आहे हे वाक्य आहे. कसं कळलं? ला आहे. काय आहे? ला आहे. मग ला आहे वरनं कळलं कुठला काय? तो प्रेझेंट परफेक्ट टेन्स. कळलं का? ठीक आहे. जात आहे नाही हा, रमेश गावाला जात आहे असं नाही बोलायचं. जर तो आहे आलं तर प्रेझेंट कॉन्टिन्यूअस टेन्स, कारण त्याच्यामध्ये काम चालू आहे, क्रिया चालू आहे जाण्याची. तर रमेश गावाला जात आहे म्हटल्यानंतर काय येतं? प्रेझेंट कंटिन्यू टेन्स. याच्यामध्ये काय? गेला आहे किंवा गेलेला आहे किंवा गेलेले आहे. असं कळलं का? ला आहे, ल आहे, ली आहे, ले आहे. असं मग आता याला काय करायचं? आपल्याला पुन्हा ते तीन आपले गोल्डन रूल, वन टू थ्री. पहिला काय? काळ. ला आहे कुठला काळ? प्रेझेंट परफेक्ट टेन्स. दुसरं काय आहे? सूत्र. सूत्र काय आहे? तर आपलं हे एस प्लस हॅव ऑर हॅज प्लस वी थ्री प्लस ओ. मंत्र काय आहे? पहिला सब्जेक्ट, मग शेवटी, शेवटून कुठे यायचं? मागून पुढे यायचं. मग पहिला रमेशला काय येणार? रमेश इंग्लिशमध्ये. ठीक आहे. शेवटी जाणार ला आहे. ओके, कुठला आहे ना? मग रमेश मुलगा आहे ना, एक पुरुष आहे. मग त्याच्या पुढे काय येतो? हॅज. मग रमेश हॅज येणार. आहे का नाही छान? आता वी, आता वी थ्री वापरायचं. मागून पुढे या, या पुढे. मग आता गेला आहे ना, गेला. जाडेला काय म्हणतात? गो. गो दुसरं रूप वेन. तिसरं रूप काय येणार? गॉन. गो वेन गॉन. कसं? गो वेन गॉन. मग इथं येणार गॉन. मग मी काय होणार? रमेश हॅज गॉन. ओके, आता काय मागे मागे या, मागे मागे आला, आला कुठे? आला लाल, आला लाल, लावर आला. आता कसं माहिती गंमत बघा, मराठीमध्ये जेव्हा ला येतो ना ला, तेव्हा काय करायचं माहिती आहे का? इंग्लिशमध्ये टू वापरायचा. टू कोणता? टू तो टू नव्हे, हा अंकाचं टू नव्हे, तर टी ओ टू वापरायचा. तर ला ला मराठी बघा, ला आला तर काय वापरायचं? टू. काय वापरायचं? टू. मग इथं काय ना? टू. ओके, रमेश हॅज गॉन टू. गावाला ला झालं टू. गाव, गावाला काय म्हणतात? विलेज. मग इथं लिहायचं विलेज.
ठीक है, रमेश हैज गॉन टू विलेज, झालं का नाही वाक्य? हे वाक्य लिहून घ्या, खूप उपयोगी पडेल. दुसरं वाक्य एखादं घेतो मी, पटकन लिहून घ्या, हरी अप किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढचं वाक्य बघा, बघा, तिने भाजी चिरली आहे. तिने ओके भाजी चिरली आहे. मग आता एका मुलीचं एक्झाम्पल, तिने भाजी चिरली आहे, तिने भाजी चिरली आहे. मग शेवटी काय बघायचं? तीन गोल्डन रूल काय आहे ते? काळ, सूत्र, मंत्र. मग काळ काय, कसं कळणार तिने भाजी चिरली आहे? ली आहे. कुठला काळ? प्रेझेंट परफेक्ट टेन्स, ली आहे. बरोबर. आता आता काय करणार आपण? मंत्र, सूत्र आहे. मग सूत्र काय? एस प्लस हॅव हॅज प्लस वी थ्री प्लस ओ. आणि मग काय मंत्र? पहिला सब्जेक्ट, मग शेवटी, शेवटून मागे पुढे यायचं. मग इथं काय करणार? तिनेला, तिने मुलगी आहे, मग काय येणार? शी लिहिणार. काय लिहिणार? शी. शेवटी जाणार, ली आहे. ओके, आता मुलीच्या पुढे काय ना? मुलगी असेल शी, शीच्या पुढे काय? तर हॅज, हॅज येणार. मग शी हॅज. ओके, आता काय ली आहे म्हणजे काय? चिरली आहे, चिरणे. चिरण्याला म्हणतात चॉप. का कांदा कापतं ना, कांदा काय म्हणतात? चॉप. ओके, मग चॉप. ओके, मग त्याला आता इडी, आता याला इडी लावायची आधी पीईडी लावायला, चॉप्ड, चॉप्ड असा उच्च होणार. ठीक आहे, चॉप. मागे मागे या, भाजी, भाजीला काय म्हणणार? व्हेजिटेबल. ओके, शी हॅज चॉप्ड व्हेजिटेबल. झालं का नाही वाक्य? हाय का नाही गंमत? छान आहे ना, आवडतो ना व्हिडिओ, खूप आवडतो ना. तर सबस्क्राईब करा प्लीज, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. ओके, आपल्याला 1000 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचायचं आहे. रेड बटन आहे, क्लिक करा. बेल आयकनला क्लिक करा, ऑल नोट करा, नोटिफिकेशन पटकन येईल. आणि लाईक करा विसरू नका, कमेंट पण करा. तुमच्या कमेंटची वाट बघतोय, खूप छान छान कमेंट जर येतील तर. आणि तुमचे काही डाऊट असेल ना तर ते द्या. मी तुम्हाला आत्ता चाललंय प्रेझेंट परफेक्ट टेन्स कमेंटमध्ये, समजा एखाद्याने मला सांगितलं पुढचं कसं काळ कसं ओळखायचं, कुठला शब्द येतो ते पण देईन. म्हणजे पास्ट टेन्स असू द्या, फ्युचर डे असू द्या, कुठलाही असू द्या, मी ते पाठवीन. ओके, मग काही शंका असेल कमेंटमध्ये मला करू शकता. आजचा काळ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये पाठवा. आणि पुढे तुम्हाला नंतर मग मी पास्ट टेन्स, आणि याचा एक चौथा काळ बाकी, हा पास्ट टेन्स नंतर शिकवीन, पण याचा एक चौथा काळ बाकी आहे, तो म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्यू टेन्स, तो एक बाकी आहे. तो उद्या परवा बघूया आपण. पण आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, ओके, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि भरघोस तुमचं सपोर्ट असू द्या, आपल्याला सुद्धा पुढे जायचं आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ मी इथं थांबवतो. तोपर्यंत सर्वांनी कीप लर्निंग.